फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्पेशल रेसिपी मालवणी अंडा मसाला। त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 6 उकडून अंडी घेतलेली आहेत मी इथे। 1 टोमॅटो चिरून घेतलाय। आलं, लसूण, कांदा आणि खोबरं भाजून चांगलं त्याचं वाटप तयार करून घेतलंय। मालवणी मसाला 1 टेबलस्पून, तेल घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, गरम मसाला घेतलाय, कांदा घेतलाय, मीठ, हळद आणि मिरची पावडर। सोपं साहित्य आहे। आपण त्याची कृती बघूया। सुरुवातीला आपण जी अंडी उकडून घेतलेली आहेत त्याचे हाफ पोर्शन करून घेऊया। तशा पद्धतीने मी करून घेतले आणि एका बाजूला तवा गरम करत ठेवला आहे मी। आपल्याला ही जी बॉइल्ड आपण अंडी घेतली आहे ती थोडीशी तव्यावर परतून घ्यायची आहे। त्याच्यासाठी मी अर्धे भाग केलेले आहेत त्याचे आणि आता हे छान मी तव्यावर ठेवून घेते सगळी, कारण खाताना पण ही अंडा मसाल्यामध्ये थोडीशी मॅरिनेट करून जेव्हा आपण अशी फ्राय करतो शॅलो फ्राय, तेव्हा टेस्टला खूप छान लागतं। थोडेसे मीठ शिंपडून घेते, मिरची पावडर आणि हळद, आणि एका बाजूने ती आता होऊ दे। 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे ठेवूया। फक्त त्याला ब्राउनिश गोल्डन कलर यायला पाहिजे, मग आपण चेंज करायची त्याची साईड। तर बघू शकतो, बस हलकीशी परतून घ्यायची आहे ती, खूप जास्ती काय, ऑलरेडी ती शिजवलेलीच आपण आहे। अशा पद्धतीने सगळी परतून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने थोडीशी आपण ही शॅलो फ्राय करून घेऊया। तर दुसऱ्या बाजूने पण थोडंसं आपण परत मीठ, मिरची पावडर आणि हळद हे थोडं थोडं शिवरून घेऊया त्याच्यावर। आणि हे होईस तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला एक कढई ठेवली आहे मी गरम करत। त्याच्यामध्ये आपण हा मसाला सगळा परतून घेऊया। त्याच्यासाठी तेल घालूया आणि तेलामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो घालूया आणि आता हे छान परतून घेऊया। इथे मी पेस्ट करून घेतलेली नाही आहे कांद्याची, कारण आपल्याला हे थोडंसं अंडा मसाला म्हणजे हे सुकी राहणार आहे, ही ग्रेव्ही खूप एकदम पातळ नसणार आहे। त्यामुळे आता तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी आपली अंडी जी आहे ती शॅलो फ्राय करून झालीत। गॅस बंद करून घेऊया आणि आता ही आपल्याला सगळ्यात लास्टला ॲड करायची आहे या मसाल्यामध्ये। सो कांदा आपण बघूया परत, कांदा छान ब्राऊन कलरचा होत आला आहे। त्याच्याबरोबर आपण 1 टोमॅटो जो चिरून घेतला आहे तो घालूया आणि आता ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया। हे छान सगळं परतून घेऊया। कधी कधी काय होतं, नॉनव्हेज आपल्याला घरी खायची इच्छा असते पण घरात बाकी काही आणलेलं नसतं। अशा वेळेला ही एक मस्त रेसिपी आहे जी आपण करू शकतो। ही आता ह्याच्यामध्ये आपण हे दोन्ही कांदा आणि टोमॅटो छान आपले परतून झालेले आहेत, आपण बघू शकतो। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि बाकी मसाले ॲड करून घेऊया। मिरची पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि मालवणी मसाला। आता हे सगळं छान मस्त परतूया आणि मसाले आपण थोडेसे या तेलामध्ये परतल्यावर त्याला कलर पण खूप छान येतो ग्रेव्हीला आणि टेस्टला पण खूप मस्त असते। आता हे सगळं परतून नंतर आपल्याला आपण जे वाटप तयार करून घेतलं आहे, आलं, लसूण, कांदा आणि खोबरं हे वाटप तयार करून घेतलं आहे मी। हे चांगलं भाजलं आहे गॅसवर आणि बारीक वाटून घेतलं आहे। मागच्या बऱ्याच रेसिपीमध्ये मी हे डिटेल दाखवलेलं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिकन रेसिपी टेस्ट करू शकता, त्याच्यामध्ये हे सगळं दिलेलंच आहे मी ऑलरेडी। आता हे छान या मसाल्यामध्ये मस्त हे खोबरं सगळं परतूया। एक आपल्याला 5 मिनटं लो फ्लेमवर हे छान परतून घ्यायला लागेल आणि नंतर आपण बघू शकतो की थोडंसं त्याला तेल सुटायला लागतं। असं दिसलं की आपल्याला हे समजायचं की आपलं खोबरं हे परतून झालं आहे आणि ऑलरेडी हे खोबरं आपण भाजूनच घेतलेलं आहे। आता आपण शॅलो फ्राय करून घेतलेली अंडी जी आहेत ती आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया। अंड्याला पण आपण ऑलरेडी मीठ मसाला सगळं लावून मस्त परतून घेतले, त्यानी टेस्ट खूप छान येते। सगळी अंडी आपण ठेवून घेऊया। तुम्हाला जर ही अंडा करी म्हणून थोडंसं लिक्विड कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये थोडंसं जास्ती घालायचं आहे। जेव्हा आपण खोबरं परतून घेतलं तेव्हा पण तुम्ही पाणी घालून चांगली उकळवून घ्यायची ग्रेव्ही आणि नंतर ही अंडी त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची। आता अंडी सगळी ठेवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम मसाला पावडर जी आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया। ही आपण सगळ्यात शेवटी घालतो,
कारण त्याचा वास मग रेसिपीला खूप छान राहतो. आता थोडंसं पाणी मी घालून घेतलं. मिक्सरमध्ये जे आपण खोबरं वाटून घेतलेलं असतं त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी ठेवून दिलेलं आणि अगदी हलकं म्हणजे अर्धी वाटीच पाणी मी ॲड केलं आहे. कारण हे उकळताना नाहीतर खाली मसाला जो आहे तो लागू शकतो. कारण मी इथे स्टीलची कढई वापरते. अशा पद्धतीने हलक्या हाताने हे मिक्स करून घेऊया आणि एक 2च मिनटं ह्याला उकळी आली की आपली रेसिपी रेडी झाली. आपल्याला याच्यामध्ये फक्त मग कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे. हे परत तुम्ही चेक करून तुम्हाला जर गरम मसाला आणि मीठ घालायचं असेल तर तुम्ही चेक करून घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालूया आणि ही मस्त अंडा मसाल्याची रेसिपी भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही टेस्ट करून बघा आणि मला कळवा.